कोकणचा कांतारा, कुणकेरीचा प्रसिद्ध हुडोत्सव. हुडोत्सवाचं काय आहे वैशिष्ट्य? कोकणात धार्मिक कार्यक्रमात शिमगोत्सव काळात आगळा वेगळा अनुभव येतो. प्रत्येक गावात विविध रीतिरिवाजाप्रमाणे शिमगोत्सव साजरा होतो. सुंदर वनश्रीनं नटलेल्या कुणकेरी गावाचं वैशिष्ट्य म्हणजे होळी उत्सवात साजरा होणारा प्रसिद्ध हुडोत्सव. 3 गावांचा हा उत्सव राज्यभरात प्रसिद्ध आहे. गोवा, कर्नाटकसह थेट देश विदेशातील भाविक या उत्सवाला आवर्जून उपस्थित राहतात. शिमगोत्सवाच्या 7व्या दिवशी हा उत्सव होतो. फाल्गुनी पौर्णिमेपासून कुणकेरीचा शिमगोत्सव सुरू होतो. 7 दिवस हा उत्सव चालतो. हुडोत्सवाच्या ठिकाणी सागवानी लाकडाची 100 फुटी उंच होळी उभारली जाते. शिमगोत्सवाच्या 7व्या दिवशी हुडा उत्सव असतो. घोडेमोडणी, वाख्य, हुडा उत्सव, रोंबाट, कवळे जाळणे अशा विविध कार्यक्रमांनी शिमगोत्सव साजरा होतो. होळीच्या 4थ्या दिवशी चव्हाट्यावर हळदीचा कार्यक्रम होतो. 5व्या दिवशी खेळगड्यांचा कार्यक्रम आणि दांड्यांचे रोंबाट घातले जाते. एक म्हणजे जागृत म्हणजे प्रत्येक जण एका घराला राहायला पाहिजे. म्हणजे कोण परतून जाणार आहे, आलेला माणूस परतून जाता का म्हणे, याच्यासाठी हे रीत आहे. म्हणजे कडक सीताराम म्हणजे कसं कडकच आहे, ते परतून गेल्यानंतर त्रास होणार असं. 1, 2, 3 वेळा आम्ही कडक सीताराम किंवा कडक सीताराम 3 वेळा बोलल्यानंतर कोण जर माणूस नाही आला काय घालायला तर आम्ही जाणार, रिटर्न परत नाही येत, असं हे परंपरा आहे. शेवटचे नाही, आम्ही आता 6व्या दिवशी उद्या म्हणजे पोळी देवातून आम्ही तिकडे मांडावर जाणार, तिकडे उड्याकडे. ते नंतर आमचे ढोल वाजवतात त्यांना ते देतो आम्ही, त्यांच्या सुपूर्द करतो. ते मग ते प्रसाद म्हणून वाटतात आपण तिकडे. शिमगोत्सवाच्या 6व्या दिवशी प्रत्येक वाड्यातील मानाप्रमाणे रोंबाट एकत्र येऊन गुलाल उधळतात. या काळात पेट्या शेणी मारण्याचा कार्यक्रम होतो. शेणी जाळून झाल्यावर कवळे जाळली जातात. जाळताना पेट्या आगीतून धावण्यास भाविक आघाडीवर असतात. 6 दिवस शिमगोत्सव साजरा केल्यानंतर 7व्या दिवशी हुडा उत्सव साजरा होतो. श्रीदेवी भावईचे भाऊ आंबेगाव येथील श्रीदेव क्षेत्रपाल आणि कोलगावचा लहान भाऊ श्रीदेव कलेश्वर आपल्या बहिणीच्या या हुडा उत्सवात निशाणकाठी आणि मानकऱ्यांसह उपस्थित राहतात. कुणकेरीच्या हुडोत्सवाचं विशेष महत्त्व म्हणजे 3 गावांचा हा उत्सव होतो. 3 गावांची जी दैवत आहेत ते एकत्र येतात. आपल्या भावई देवी बहिणीला भेटण्यासाठी कोलगावचा देव असेल किंवा आंबेगावचा देव क्षेत्रपाल असेल, हे आपल्या बहिणीची भेट घेण्यासाठी येत असतात आणि मोठा उत्सव या ठिकाणी होतो हुडोत्सवाचा. आपल्यासोबत प्रमुख मानकरी ज्ञानेश्वर परब आहेत. काय सांगायला, खूप मोठा उत्सव होतो. अगदी राज्यभरातनं अगदी विदेशातले लोकसुद्धा आपली परंपरा जपण्यासाठी कुणकेरीत येतात, गावोगावी जातात. आंबेगावमध्ये हा उत्सव कशा पद्धतीनं होतो आणि देव क्षेत्रपाल जेव्हा जाऊन त्या ठिकाणी भेटतो तर ही नेमकी परंपरा काय? नमस्कार, मी ज्ञानेश्वर आप्पा परब या क्षेत्रपालची देवस्थानचा मानकरी. सोमवारी होळी पौर्णिमे रोजी सकाळी आमच्या गाव रीतिरिवाजाप्रमाणे 3 देवहोळ्या घालण्यात जातात आणि त्यानंतर संध्याकाळी सर्व गावातील लोक जमून आज गाव होळी तोडण्यासाठी देवाला सांगणे देऊन सर्व बाहेर पडण्यात येतात आणि त्यावेळी तिथे जाऊन त्या होळीला प्रत्येक मानकऱ्यांच्या त्याची विधिवत पूजा केली जाते. तिथे सर्व शेष वगैरे भरली जाते आणि सर्व मानकरी जे आहेत आमचे 8-5 12-5 मानकरी आहेत त्यांच्या हस्ते खाप लावून ती होळी तिथे तोडली जाते आणि या सुतार आमचे जे आहेत त्या सुतारांकडून त्या होळी ते जो आकार व्हा तो दिला जातो आणि या होळीचं ते नेम असते आणि जे होळीचं असते ते कुंभार समाजाकडून काढलं जातं आणि संध्याकाळी विधिवत होळीची होळी उभी केली जाते आणि त्यानंतर हा जो घड आहे
तो हा घट कुळघराकडून वाजत गाजत क्षेत्रपाल मंदिराकडे इथे आणला जातो आणि त्याची इथे विधिवत इथे पूजा केली जाते, होळी उजवली जाते, देवाला सांगणं वगैरे केलं जातं आणि त्या दिवसापासून या आंबेगावच्या शिमगोत्सवाची सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी गाव रोमटे या होळीकडे येतात. तिसऱ्या दिवशी हळदवणी होते. हळदवणी होऊन सगळ्या ज्या शिमतळे असतात त्यांना एक मानाप्रमाणे त्यांना एक त्या शिमग्याचं निमंत्रण म्हणून त्याला एक विडा जातो आणि काल चौथ्या दिवशी इथे नाटक होतं. आज इथे आता प्रत्येक इथे आता कुळघराकडून इथे जे अब्दागर निशाणकाठी आहे ते चव्हाट्यावर आणले जातात. सगळे 12-5 मानकरी गावघर इथे आता थोड्याच वेळा ते इथे जमणार आहेत आणि ते जे निशाणकाठी आहे ते प्रथम कुळघराकडे जातात, नंतर सावंत घराण्याकडे जातात, नंतर तेली वस आहे ते वसाकडे जातात. नंतर प्रत्येक घरून घरी जे तळी घेण्यासाठी मान आहे तो तळी घेण्यासाठी प्रत्येकजण प्रत्येक ढोल जातात आणि संध्याकाळी सर्व रोमटे इथे आल्यानंतर इथे शेणी मारून या कार्यक्रम इथे केला जातो. आणि दुसऱ्या दिवशी आज जे रोमट असते, आज धुळीचं रोमट म्हणतात, ते रोमट सुटल्यानंतर घोडेमोडणी वगैरे करून नंतर इथे आलं जातो. संध्याकाळी ते रोमट संपल्याच्यानंतर इथे सर्व देवांना 7 नारळ ठेवले जातात. नारळ ठेवल्यानंतर सर्वजण घरी जातात. संध्याकाळी रोमटा आटा सर्व होळीला इथे प्रथम बळीचा नारळ दिला जातो, टिपरी धरली जाते, होळीला नारळ ठेवल्या जातात, तोरणे बांधली जातात आणि संध्याकाळी मग हे सर्व कार्यक्रम देवाला नारळ ठेवून देवाचा कौल घेतल्याच्यानंतर पुन्हा हा जो घट आहे हा घट कुळघराकडे नेऊन तिथे भंडारा घातला जातो. सर्वांना प्रसाद दिला जातो आणि काल उद्याच्या 7व्या दिवशी म्हणजे 7व्या दिवशी ज्या होळीच्या 7व्या दिवशी सर्वांना त्या कुळघराकडे सर्वांना तीर्थ वगैरे ते दिलं जातं आणि त्या तीर्थ वगैरे दिल्याच्या सर्वांना जेवण घालून ज्या 3 गावचं महत्त्व आहे, कुणकेरीची भावई, आंबेगावचा क्षेत्रपाल आणि कोलगावचा कलेश्वर, या 3 गावांच्या बहिणीच्या भेटीसाठी, कारण बहीण भावाचंही नातं आहे. बहीण ही एक स्त्री असल्यामुळे 2 हे भाऊ असल्यामुळे त्या बहिणीचा उत्सव एक चांगल्या प्रकारे साजरा हे पार पाडण्यासाठी दोन्ही भाऊ आपल्या लवाजम्यासमोर तिथे जातात आणि त्यानंतर तिथे गेल्याच्यानंतर तिथे लोक येऊन या क्षेत्रपाल देवाला केळी नारळ नवस घालतात आणि संध्याकाळी 3च्या सुमारात त्या भावईचं जे रोंबड असतं आणि भावईचे जे अवसारी संचार असतात ते लवाजम्यासमोर त्या क्षेत्रपाल देवाच्या भेटीला येतात आणि तो एक जो क्षण असतो तो एक अविस्मरणीय क्षण असतो आणि एक बघण्यासारखा क्षण होतो. का तिथे भावा बहिणीची एक भेट होते आणि त्या झाल्यानंतर मग वाजत गाजत त्या रोमटावर तो क्षेत्रपाल भावई पुढे जाऊन मग कलेश्वराची भेट घेऊन मग सगळे एकत्र होतात आणि मग घोड्या उत्सवाला सुरुवात होते आणि मग त्याप्रमाणे तिथे घोड्याच्या त्या गावच्या रीतिरिवाजाप्रमाणे सर्व ते कार्यक्रम होतात आणि नंतर ते संचारी अंधार त्या घोड्यावर चढले जातात आणि नंतर त्या कार्यक्रमाची सांगता होते. कुणकेरीचा हुडोत्सव हा फार मोठ्या प्रमाणात होतो आणि आमचं 3 गावचं देवस्थान, कोलगाव, कुणकेरी, आंबेगाव असं 3 गावचं देवस्थान आहे आणि प्रत्येक कार्यक्रमाला ज्यावेळी कार्यक्रम असतील त्यांचे त्यावेळी 3 गावच्या देवस्थानाला बोलावलं जातं. वार्षिक उत्सवालासुद्धा त्यांच्या प्रत्येकाकडून त्या मानकऱ्यांना म्हणजे संपूर्ण गावातल्या लोकांना मानकऱ्यांमार्फत कळवलं जातं. त्यासाठी त्यांना पत्र दिली जातात. असं पूर्वीपासूनची हे आहेत. आधी ही 3 भावंड, 2 भाऊ श्रीदेव कलेश्वर आणि क्षेत्रपालेश्वर हे भावई देवीचे भाऊ असं त्याचा इतिहास आहे. आणि हा हुडोत्सवासाठी कोलगाव आणि आंबेगावची दोन्ही रोमटा आल्याशिवाय हुडोत्सवाची सांगता होत नाही. त्यासाठी दुपारी कोलगाववरून आमच्या निशाण काठीसह रोंबट कुणकेरीला जातं, तसंच आंबेगाववरून येतं आणि मग तिथं एकत्र कुणकेरीला एकत्र होतात. तिघांची भेट होते आणि त्याच्यानंतर मग हुड्याकडे जातात. पण त्यापूर्वी कुणकेरीचा बाकी इतिहास सर्वांना माहीतच आहे. हुड्याचा उत्सव हा फार मोठ्या प्रमाणात असतो. त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातनं आणि गोवा वगैरे ह्या गोवा राज्यातनं सुद्धा माणसं येतात. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात होतो. आत्ता त्याला दगड मारण्याचा एक कार्यक्रम असतो, पण ही सगळी 3 भावंडं एकत्र होऊन हुड्याकडे जातात. तिथं परत मानपान असतो देवाचा, तो केला जातो. गाराणी वगैरे म्हणजे मर्यादेप्रमाणे जे काय असेल ते केली जातात. त्याच्यानंतर परत रोमटं सगळी एकत्र होऊन
ते दगड गोळा करतात तिथं आणून होळीच्या अलीकडे, म्हणजे हुड्याच्या अलीकडे करतात. आणि ते झाल्यानंतर मग परत काही त्यांचं जे सांगणं असतं त्याप्रमाणे देवाला सांगणं देतात. मग कुणकेरीचे मानकरी म्हणजे ज्यांच्यावर अंधार उभे राहतात, म्हणजे अवसार उभे राहतात, ते अवसार त्या हुड्यावर चढतात. म्हणजे अवसार असतानाच ते देवाचे अवसार म्हणजे वारी ती हुड्यावर चढतात. मग हुड्यावर चढल्यानंतर पूर्ण वर गेल्यानंतर खालून जे आपले भाविक आहेत तिन्ही गावचे म्हणा किंवा कुठून संपूर्ण राज्यातनं म्हणा, गोवा वगैरे सगळ्या भागातनं आलेले लोकांना एक त्या दिवशी हे असतं. तर त्या दिवशी खालून ते जे ह्या तिन्ही गावच्या रोमटानी दगड आणून ठेवलेले आहेत ते दगड त्या हुड्यावर मारायचे. म्हणजे ते जे अवसार असतात त्यांच्यावर मारायचे. पण तो मारलेला दगड त्यांना कधीही लागत नाही. वरून पडलेला दगडसुद्धा कोणाला काही होत नाही. समजा एखाद्या आलं, शक्यतो होत नाही, पण सांगतो अशी ती आख्यायिका, म्हणजे कोणाला काही इजा वगैरे होत नाही. त्यांनासुद्धा तो दगड लागला आणि जर तो आला तर चांगला भाग्याचं समजायचं, आपल्याला दगड जर मिळाला तर असं असतं. पण ते कोणाला काही होत नाही, लोकांनाही काही होत नाही त्रास, अशाप्रमाणे त्याची सांगता होत असते. आणि मग संध्याकाळी तो हुड्याचा हे झाल्यानंतर तसंच सकाळपासून कुणकेरीच्या भावई मंदिरात संपूर्ण येणारे भाविक ओटी भरण्याचा कार्यक्रम करतात. त्यासाठी तिथं सावंत, परब हे मानकरी आहेत, गावडे वगैरे ते सगळे जातीनिशी उपस्थित असतात. तसेच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी तेसुद्धा ते उपस्थित, त्यांच्या उपस्थितीत तो कार्यक्रम पार पाडला जातो. कारण त्यांचंसुद्धा त्याच्यावर हे आहे अधिकार आहे. त्याप्रमाणे ते असं हा कार्यक्रम पार पाडला जातो. सायंकाळी देवस्थानचे मानकरी परब यांच्या निवासस्थानावरून श्रीदेवी भावईचे पालखी निशाण काठीसह मंदिराकडे आणली जाते. आज कुणकेरीची ग्रामदेवता आई भावई माता हिचा हा कुणकेरीचा हुडोत्सव म्हणून प्रसिद्ध आहे. तर आता रविवार दिनांक 12 मार्च 2023ला संपन्न होत आहे. तर इकडनं देवीचं घर आहे ग्रामदैवत, इकडनं उत्सव मूर्ती असते, इकडनं रोमड वगैरे पूर्ण गावात फिरतं आहे. आंबेगावची जे सीमा आहे तिथे आंबेगावचे देव येते, तिथे मग बहीण भावाचं तिथे भेट होते. तिथून मग परत गावातनं फिरून रोमड इकडे येते भावीच्या घरी आल्यानंतर परत उड्याच्या ठिकाणी जाते. तिथून परत भावई मंदिर आहे तिथे ते कोलगावचे देवस्थान आहे, ते कोलगावचे देव तिथे येतात. तिथे परत आपलं भावा बहिणीचं तिथे भेट होते. तिथून परत उड्याकडे येतात. उड्यावर मग 3 अवसार वर चढतात आणि मग तिन्ही गावाचे देवस्थान एकत्र आल्यानंतर मग वर दगड मारण्याचा कार्यक्रम होतो आणि कार्यक्रम मग संपन्न होतो. तिथं विधिवत धार्मिक कार्यक्रमानंतर अवसारी प्रसाद कौलानंतर पालखी आणि रोंबाट हुड्याजवळ येते. तिथं घोडेमोडणी, वाघाची शिकार आदी परंपरेप्रमाणे होत असलेले कार्यक्रम केले जातात. वाघाची शिकार करण्याच्या क्षणालाही फारच महत्त्व असतं. वाघाला घेऊन शिकार करण्याचे उत्सवातील एक क्षणचित्र वाघ किंवा घोड्यांचे सोंग घेऊन केले जाते. शेतकरी आणि शेतीभोवतीचे चक्रव्यूहासारखे फिरणारे सणाचे चक्र थेट पर्यावरण आणि निसर्ग रक्षणाचं शिक्षण देतं. वाघाचं रूप घेऊन परंपरा जपण्यासाठी थेट लंडनमधून कुणकेरकर बंधू दरवर्षी गावात येतात. कुणकेरीच्या या सुप्रसिद्ध हुडोत्सवात अनेक खेळ 7 दिवस होतात. वाघ खेळ असेल, घोडेमोडणी असेल, ज्याबद्दल आपण मगाशी म्हटलं होतं. विशेष म्हणजे या गावाच्या या हुडोत्सवाचं नातं हे विदेशात सुद्धा जोडलं गेलेलं आहे. थेट इंग्लंडमधनं या गावचे रहिवासी असणारे या परंपरा जपण्यासाठी, रीतीभाती जपण्यासाठी आपल्या गावात येतात. तसेच आनंद कुणकेरकर आपल्यासोबत आहेत, ते थेट लंडनमधनं या ठिकाणी आले आहेत आपली परंपरा जपण्यासाठी. काय सांगाल, तुम्ही आणि तुमचे बंधू दरवर्षी हुडोत्सवात ही परंपरा जपण्यासाठी गावात येतात, अगदी दारोदार फिरून ज्या परंपरा आहेत त्या जपतात, काय सांगाल? काय देवाची सेवा करायची आहे आणि ती देवाने आम्हाला हे दिलं आहे सेवा करण्यासाठी, ते आम्ही करतो. मन मोकळेपणाने आम्ही येतो इथे आणि देवाची सेवा करतो दरवर्षी दोघंजण. दरवर्षी तुम्ही येता? म्हणजे एक वर्षी मी असतो, एक वर्षी माझा भाऊ असतो. हा संपूर्ण पेहराव करून अगदी अनवाणी तुम्ही चालता, गावागावामध्ये जाता.
तिथलं राहणीमान इंग्लंडमधलं आणि आपल्या मायभूमीत आल्यानंतर गावातल्या लोकांबरोबर मिसळल्यानंतर कसं वाटतं? नाही, गावातले लोक ते अगोदरपासून आहे. आता तर आम्ही तिथे गेलो आहे, पण गावातल्या लोकांना विसरू शकत नाही. ते आमचीच आहे. आम्ही कामासाठी बाहेर तरी असलो तर आमचं मन इथेच असतं. नक्कीच आता आपण पाहतो की पिढी बदलते, आमची मुलं बाहेर जातात आणि नंतर आपल्या जन्मभूमीला विसरतात. पण तुम्ही जन्मभूमीला तर विसरलं नाहीच, पण ही परंपरा सुद्धा विसरलेला नाही. त्याबद्दल तुमचं काय मत आहे? हे जरा आमच्या वडिलांनी आम्हाला दाखवलेलं आहे. त्यामुळेच आमची जी इच्छा आहे ती आम्ही येऊन इथे हे करतो. तसंच आम्ही आमच्या भाऊबंधांना त्यांना पण सांगता की तुम्ही पण तुमच्या मुलांना जे आहे ती परंपरा ते दाखवा आणि त्यांना त्यांची इच्छा काय ते इकडचं जो हे असतं तर काय म्हणतात ते उत्सवाचं रीतिरिवाज परंपरा रूढी परंपरा ते त्यांना दाखवा आणि त्यांना पण ही सेवा करायची इच्छी त्यांना पण हे द्यायचं. काय सांगाल, अगदी थेट लंडनमधनं ते इथे आलेत. अगदी आपली माणसं जेव्हा बाहेर जातात, म्हणजे अगदी आपल्या मुंबईत गेल्यानंतर सुद्धा काही लोक परंपरा विसरतात, पण हे विदेशात जाऊन सुद्धा परंपरा विसरले नाही. आपल्या कुणकेरी गावचा जो हुडा उत्सव जो आहे तो आमच्या गावातील हे सर्व जे काही लोक आहेत ते लंडनमधून राहूनसुद्धा आज पहा ते अनवाणी या संपूर्ण उन्हामध्ये चालून हे करतात. आणि आमच्या जे भावई देवीची जी परंपरा आहे आणि अतिशय हे लोक अतिशय चांगल्या प्रकारे इथे आपली येऊन सेवा करतात. म्हणजे सर्व देवी आणि त्या देवीच्या उत्सवाप्रमाणे त्यांना भरपूर त्यांना खूप मान आहे. पालखी हुड्याजवळ ठेवून 3 संचारी अवसारी पुरुष 100 फुटी गगनचुंबी हुड्यावर चढतात. हे अवसारी पुरुष हुड्यावर चढत असताना भाविक त्यांच्या दिशेनं खालून दगड फेकतात. हा दगड त्यांच्यावर बसत नाही, पण तो ज्याच्या हातून बसेल तो भक्त भाग्यवान ठरतो. अवसारी पुरुष 100 फुटी हुड्यावर चढत असताना त्यांच्या दिशेनं दगड वेगाने मारला जातो. ते पाहण्यासाठी हजारो डोळे गगनचुंबी हुड्याकडे टिपून राहतात. 100 फुटी उंच हुड्यावर चढलेल्या संचारी अवसारांवर भाविकांकडून दगड मारण्याचा कार्यक्रम होतो. वर चढलेल्या संचारी अवसारांवर ज्याचा दगड बसेल त्याचं भविष्य उज्ज्वल होते, अशी आख्यायिका आजही रूढ आहे. कोकणातला शिमगोत्सव सर्वदूर प्रसिद्ध आहे आणि कुणकेरी गावचा हुडोत्सव हा त्यातला एक भाग आहे. कुणकेरीचा हुडोत्सव हा महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असून अगदी गोवा कर्नाटकचे भाविकसुद्धा या हुडोत्सवासाठी कुणकेरी गावात येत असतात. अगदी अमेरिकेतले सुद्धा इथले काही जे स्थानिक रहिवासी आहेत ते सुद्धा आपल्या परंपरा जपण्यासाठी गावामध्ये येत असतात. अगदी 7 दिवस हा कार्यक्रम या ठिकाणी चालतो. या संपूर्ण हुडोत्सवामध्ये किंवा शिमगोत्सवामध्ये विविध पारंपरिक खेळ, विविध परंपरा ज्या पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत त्या आजही जपल्या जातात. या ठिकाणी वाघमोडणी असेल, घोडेमोडणी असेल, वाघ खेळ असेल, याचबरोबर इथे जो एका महिलेने आपल्या भाऱ्यातनं वाहून आणलेला दगड आहे तो उचलणं असेल, याचबरोबर या माझ्या मागे जो हुडा दिसतोय जो अगदी उंच हुडा या ठिकाणी पाहायला मिळतो, या हुड्यावर जे अवसार आहेत ते चढतात आणि यावेळी खाली जे भाविक असतात ते त्या अवसारावर दगड मारतात. असा हा खेळ, असा हा हुडोत्सव या ठिकाणी पाहायला मिळतो. विविध परंपरा आणि आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. असा हा हुडोत्सव मोठ्या उत्साहात या गावात साजरा होतो. याचबरोबर अगदी 3 गावांचा हा उत्सव होतो. त्याच्यामध्ये कोलगावचा कलेश्वर असेल, आंबेगावचा क्षेत्रपाल असेल, हे सगळे जे देव आहेत ते कुणकेरीच्या देवी भावईच्या दर्शनासाठी येतात. हे 2 भाऊ आपल्या बहिणीच्या भेटीसाठी या ठिकाणी येत असतात. तसा हा उत्सव अगदी आजही मोठ्या उत्साहात साजरा होतो. परंपरा जपल्या जातात. कोकणचा कंतारा याला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. असा हा नेत्रदीपक हुडोत्सव पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ते अगदी गोवा, कर्नाटक राज्यातून हजारो भाविक कुणकेरी गावात दाखल होतात.